नमस्कार, आत्ताच्या घटकात आपण गुगल क्विज कशी बनवली जाते ते पाहणार आहोत. विद्यार्थ्यांच्या टेस्ट घ्यायच्या असतील, विशेषतः वस्तुनिष्ठ प्रश्नांची चाचणी घ्यायची असेल, तर गुगल क्विजच्या द्वारे आपण ती घेऊ शकतो. यासाठी म्हणून आपण गुगल क्विज या घटकाचा विचार करणार आहोत. गुगल क्विज तयार करण्यासाठी आपल्याला आधी आपल्या जीमेल अकाउंटला जावं लागतं. आपण जीमेल अकाउंटला जाऊया. मी माझा मेल ओपन करतो. आपला मेल ओपन झाल्यानंतर आपण गुगल ड्राईव्हला जाणार आहोत. त्यासाठी गुगल फॉर्म तयार करताना आपण पाहिलेलं होतं, इथं ईमेल ओपन केल्यानंतर उजव्या बाजूला जे 9 बिंदू दिसतात ते क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला ड्राईव्ह मिळतो. या गुगल ड्राईव्हमध्ये गेल्यानंतर इथं न्यू म्हणून ऑप्शन आहे, डाव्या बाजूला असणारं हे अधिक चिन्हाचं बटन, इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं मोअर ऑप्शन्स, त्यामध्ये गुगल फॉर्म्स हा पहिला भाग येतो. त्याच्यामध्ये टेम्पलेट जी आहे ती टेम्पलेट बघायचे. त्याच्यामध्ये अनेक टेम्पलेट येतात, आपण पाहिलेलं होतं गुगल फॉर्मच्या वेळी. एज्युकेशन विभाग आहे, त्या विभागामध्ये ब्लँक क्विज हा ऑप्शन आपण निवडायचा आहे. ऑप्शन निवडला, इथं आपली क्विज तयार होते. आपण त्याला मराठीतून नाव देऊया, सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान चाचणी हेच नाव फॉर्मला देऊन टाकलं. कॉपी करायचंय, इथं दिलं, टेस्ट केलं की ह्या चाचणीचं आपलं नाव झालं सामान्य ज्ञान चाचणी क्रमांक 1. सामान्य ज्ञान चाचणी क्रमांक 1 अशी आपली चाचणी झालेली आहे, म्हणजे चाचणीचं टायटल झालं. त्यानंतर आता प्रश्न, उदाहरणार्थ आपल्याला विद्यार्थ्यांचं नाव घ्यायचं आहे. इथे विद्यार्थ्याचे नाव, त्यासाठी शॉर्ट आन्सर, प्रश्न रिक्वायर, त्यानंतर पहिला प्रश्न. ज्या पद्धतीने आपण गुगल फॉर्म तयार करतो त्याच पद्धतीनं ही क्विज तयार केली जाते. पण क्विजचा ऑप्शन घेतल्यानंतर इथं नवीन एक आपल्यासाठी पर्याय खुला होतो, तो म्हणजे आन्सर कीचा. काय तो आपण आता बघूयाच. उदाहरणार्थ आता मी प्रश्न तयार करतो. पहिला प्रश्न, अशा पद्धतीने हा आपला पहिला प्रश्न तयार झालेला आहे. त्याला हे चार पर्याय दिलेत. मल्टिपल चॉईस हा इथला ऑप्शन आपण निवडलेला आहे. आता ऑप्शन निवडल्यानंतर इथं क्विज मध्ये काय होतं बघा, तर आन्सर की येते. इथं क्लिक करायचं, या प्रश्नाला किती मार्क्स ठेवायचे, किती पॉईंट्स ठेवायचे, 1 किंवा 2, आपण 1 पॉईंट ठेवूया. आणि याचं बरोबर उत्तर कोणतं आहे इथं क्लिक करायचं. हे टिक मार्क करून ठेवलं की हा प्रश्न आपोआप तपासला जातो, आपल्याला स्वतःला पुन्हा प्रश्न तपासण्याची गरज लागत नाहीये. या प्रश्नाचं उत्तर हे झालं, त्यानंतर हा प्रश्न रिक्वायर ठेवला. असे आपण आता 5 प्रश्न बनवूया. चौथा प्रश्न आपण थोडासा वेगळा घेतलाय. समजा इथं आपल्याला एखादी इमेज द्यायची झाली, एखादा फोटो द्यायचा झाला, तर तोही घेता यावा म्हणून हा प्रश्न घेतलाय. प्रश्न असा आहे की हे कोणत्या लेखकाचे छायाचित्र आहे. आपण इथून छायाचित्र ते ऍड करूया.
अशा पद्धतीने आपल्याला हे छायाचित्र ऍड करता येतं। त्याचे पर्याय देऊया, आणि शेवटचा प्रश्न, अशा पद्धतीनं हे आपले 5 प्रश्न तयार झालेले आहेत। बघा जिथं टोटल पॉइंट्स 5 हे झालेले आहेत। हे प्रश्न तयार झाल्यानंतर आपल्याला इथं त्याचा प्रिव्ह्यू दिसतो। आता हे ऑब्जेक्टिव्ह साठी सर्वात सोयीचं आहे, म्हणजे लगेच उत्तरं मिळतात। समजा आपल्याला वेगळ्या पद्धतीने घ्यायची असेल तर इथं ते गुगल फॉर्मच्या ऑप्शन सांगितले होते, तसे आपल्या इथं विविध ऑप्शन निवडता येतात। उदाहरणार्थ आपल्याला पुढं एका वाक्यात उत्तरे विचारायची असतील तर इथं शॉर्ट आन्सर टाकू शकतो, दीर्घ उत्तर हवी असतील तर पॅरेग्राफ टाकू शकतो, चेक बॉक्स, ड्रॉप डाऊन, हे सर्व विविध पर्याय वापरता येतात। किंवा एक विद्यार्थ्यांना एखादी आकृती काढायला सांगितलेली आहे आणि तिचा फोटो आवश्यक असेल तर इथं परत आपण लिहू शकतो आकृती काढून त्याचा फोटो पाठवण्यात यावा। त्यासाठी इथं काय करायचंय, फाईल अपलोड ऑप्शन निवडायचंय, आपण बघितलेलं होतं। हा ऑप्शन निवडल्यानंतर आपल्याला कुठल्या प्रकारची फाईल आवश्यक आहे, पीडीएफ मध्ये पाहिजे, इमेज मध्ये पाहिजे, काय पाहिजे ते आपण सांगू शकतो, किती कॉपीज मध्ये किती नंबर मध्ये ती फाईल आवश्यक आहे ते सांगू शकतो, जी साईज आपण ठरवून देऊ शकतो। आणि रिक्वायर्ड म्हटल्यानंतर इथं आपल्याला विद्यार्थ्यांनी काढलेली आकृती असेल किंवा इतर काही घटक असतील किंवा ऑडिओ त्यांची आवश्यक असेल, आपण वाचन या उद्देशानं काहीतरी घेत आहोत तर त्याला वाचायला येते का बघायचं असेल तर ऑडिओ रेकॉर्डिंग करून इथं अपलोड करायला सांगू शकतो। म्हणजे अशा पद्धतीनं इथं फाईली अपलोड करून ही क्विझ किंवा ही परीक्षा आपल्याला घेता येते। यामध्ये विविध पद्धतीनं गुगल क्विझचा वापर करून आपण विद्यार्थ्यांचं मूल्यमापन करू शकतो। इथं आपल्याला नवीन सेक्शन बनवायचं असेल, आता उदाहरणार्थ हे वस्तुनिष्ठ प्रश्न झाले होते, पुन्हा वेगळा सेक्शन करायचा तर इथं क्लिक करायचं, इथं नवीन सेक्शन तयार होतो, त्याला नाव देऊ शकतो उदाहरणार्थ सेक्शन ए अशा पद्धतीने असेल, नंतर बी सेक्शन असेल वेगळ्या पद्धतीनं। सेक्शन दिल्यानंतर आपल्याला याचा फायदा काय होतो, तर सेक्शन दिल्यानंतर आपण हे प्रश्न या प्रश्नांचा क्रम बदलू शकतो। उदाहरणार्थ इथं आपल्याला जाता येतं आणि सफल क्वेश्चन ऑर्डर यामध्ये क्लिक केलं तर प्रत्येक विद्यार्थ्याला प्रश्नांचा क्रम हा एकसारखा असणार नाही, ज्या ज्या वेळी आपण बघू त्या प्रत्येक वेळी प्रश्नांचा क्रम हा बदललेला दिसेल। इथे पहिल्यांदा पहिला सेक्शनच विद्यार्थ्यांच्या पुढे ओपन होईल, हा भरल्यानंतर मग दुसरा सेक्शन येईल, मग तिसरा सेक्शन येईल, अशा पद्धतीने आपण सेक्शन केले असतील तर हे सर्व सेक्शन आपल्याला दिसत असतात। सेक्शन न करता जर ठेवला असेल तर काय होईल, तर काही वेळा विद्यार्थ्याचं नाव हा भाग पुढे जाण्याची शक्यता आहे, म्हणजे ऑर्डर सगळी बदलली जाणार आणि म्हणून काय करायचं, तर त्याच्यावेळी आपल्याला सेक्शन करायचे आणि सेक्शन केल्यानंतर या सेक्शनमधले प्रश्न जे आहेत ते त्या प्रश्नांचे क्रम बदलले जातील। आता आपली गुगल क्विज तयार झालेली आहे। आता हे जी काही गुगल क्विज आहे याची आपण सेटिंग कशी करायची ते पाहूया। त्यासाठी आपण सेटिंग ह्या ऑप्शनवरती क्लिक करणार आहोत। सेटिंगवरती क्लिक केली का पुढे सेटिंगची पॉपअप विंडो ओपन होते। त्या पॉपअप विंडोमध्ये जनरल, प्रेझेंटेशन, क्विज हे तीन ऑप्शन आपल्याला पाहावयास मिळतात। आता याच्यामध्ये जनरल सेटिंगमध्ये कलेक्ट ईमेल ॲड्रेसेस हा ऑप्शन आहे, तो क्लिक केला तर ईमेल ॲड्रेस कलेक्ट होतात। दुसरा लिमिट टू वन रिस्पॉन्स, याच्यावरती आपण क्लिक केलं तर जे काही आपली टेस्ट आहे त्या टेस्टचा रिस्पॉन्स एक विद्यार्थी एकाच वेळेस फक्त देऊ शकतो। त्यानंतर रिस्पॉन्डंट कॅन
इथे एडिट आफ्टर सबमिट हे जर करायचं म्हणजे आपण याच्यावरती क्लिक करून तो आपण ऑप्शन ऍक्टिव्हेट करू शकतो. या संदर्भातील माहिती मी जो गुगल फॉर्म कसा बनवायचा त्याच्यामधली जी सेटिंग आहे त्यावेळी सांगितलेली आहे. हा दुसरा ऑप्शन जो प्रेझेंटेशनचा आहे त्याच्यावरती शो प्रोग्रेस बार, दुसरा शफल क्वेश्चन ऑर्डर हे ऑप्शन आलेले पाहायला मिळतात. जर आपण शो अ प्रोग्रेस बार वरती क्लिक केलं तर विद्यार्थी टेस्ट सोडवत असताना जर जसं क्वेश्चन सोडवत जाईल तशी ती प्रोग्रेस झालेली दाखवली जाईल. दुसरा आहे ते शफल क्वेश्चन ऑर्डर. शफल क्वेश्चन ऑर्डरवरती जर आपण क्लिक केलं तर आपले जे क्वेश्चन आहे ते क्वेश्चन शफल होतील. म्हणजे क्वेश्चनची जी ऑर्डर आहे आपण सुरुवातीला टेस्ट बनवताना जी काही बनवलेली होती ती चेंज होईल. त्यानंतर खाली कन्फर्मेशन मेसेज आहे, इथं धन्यवाद आपण टाईप करू शकतो किंवा इंग्लिशमध्ये दुसरा कुठला मेसेज टाईप करायचा असेल तर तो आपण तो मेसेज तिथं टाईप करू शकतो. पुढचा ऑप्शन येतो क्विजेस. क्विजेसवरती क्लिक केलं तर इथं क्विजेसची जे काही ऑप्शन्स आहेत ते क्विजेसचे ऑप्शन इथं आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आता याच्या मध्ये पहिला आहे मेक दिस अ क्विज, हा डिसेबल आहे. हा जर ऑप्शन आपण इनेबल केला तर खालील जे ऑप्शन इतर आहे ते ऍक्टिव्हेट होतात. आता याच्या मला पहिला आहे रिलीज ग्रेड, त्यामध्ये इमिडिएट आफ्टर इच सबमिशन. एखाद्या विद्यार्थ्यांनी टेस्ट सोडवली आणि टेस्ट सोडवल्यानंतर लगेच त्याचं जी काही टेस्ट आहे त्या टेस्टचे मार्क्स त्याला तिथे डिस्प्ले होऊ शकतात. दुसरा ऑप्शन आहे लेटर आफ्टर मॅन्युअल रिव्ह्यू. जे काही आन्सर असतील ते करेक्ट करायचे असतील किंवा असेस करायचे असेल तर परत मॅन्युअली करायचं म्हटलं तर आपण याच्यावरती क्लिक करू शकतो. त्यानंतर खाली रिस्पॉन्डंट कॅन सी, पहिला आहे मिस्ड क्वेश्चन करेक्ट आन्सर पॉइंट व्हॅल्यू. मिस्ड क्वेश्चन म्हणजे टेस्ट सोडवतो त्याच्यामध्ये समजा एखादा क्वेश्चन फिलअप करायचा राहिला असेल सोडवायचा राहिला असेल तर या मिस्ड क्वेश्चनमध्ये ऑप्शन जर ऍक्टिव्हेट असेल तर त्या विद्यार्थ्याला समजू शकतं की एखादा क्वेश्चन मिस झालेला आहे. करेक्ट आन्सर, विद्यार्थ्याने जे आन्सर दिलेत ते आन्सर टेस्ट सबमिट केल्यानंतर क्लिक केलं सबमिट टेस्ट सबमिट केली का परत त्याचे जे किती आन्सर बरोबर आहेत आणि किती आन्सर चुकलेले आहेत हे त्याला तिथं दिसू शकतात. म्हणजे करेक्ट आन्सर आहे ते त्याला तिथे समजू शकतात. आणि खालचं पॉईंट व्हॅल्यू जे काही आपण त्याला ग्रेड दिलेले असेल मार्क्स दिले असेल ते त्याला तिथं दिसू शकतात. आणि इथं सेववरती क्लिक करणार आहोत. सेटिंग आपली सेव्ह झालेली आहे. आता सेटिंग झाल्यानंतर आपण पुढे जाऊया. हा जो फॉर्म आहे तो फॉर्म सेंड करूया. हा फॉर्म सेंड करण्यासाठी सेंडवरती क्लिक करा. सेंडवरती क्लिक केल्यानंतर इथे पुन्हा तीन ऑप्शन दिसतात, मेल, दुसरा लिंक आणि तिसरा एसटी इम्बेडेड. त्याचबरोबर इथं आपला फेसबुकचं एक सिम्बॉल दिसते आणि दुसरं ट्विटरचं सिम्बॉल दिसते. ह्या दोन्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण आपली टेस्ट जर दुसऱ्यांना पाठवायची म्हटलं तरी पाठवू शकतो. पहिला आहे तो मेल, इतर ईमेल, तो ईमेल टाईप करून घ्या. मी इथे ईमेल टाईप करून घेतो. तुम्ही एखादा ईमेल इथं ऍड करून ठेवला असेल ऑलरेडी तरी तिथं तो तुम्ही पटकन तो सिलेक्ट करून ऍड करू शकता. इथं सब्जेक्ट जे आपण टेस्टला नाव दिलेलं आहे ते इथं ऍटोमॅटिक येतं. दुसरं येतं की मेसेज, आपल्याला जर मेसेज टाईप करायचं म्हटलं तर आपण इथं मेसेज टाईप करू शकतो. आणि याच्यावरती क्लिक करा आणि सेंड म्हणा. ही जी काही टेस्ट आहे ही टेस्ट ज्याचा इथं ईमेल आय डी टाकला असेल त्या विद्यार्थ्याच्या ईमेल आय डीवरती सेंड होईल. दुसरा येतोय तो लिंक. लिंकवरती क्लिक केलं का इथे जी लिंक आहे ती लार्जर लिंक दिसते. ती आपल्याला शॉर्ट करायची तर आपण शॉर्ट करू शकतो. त्यासाठी शॉर्टर यू आर एलवरती क्लिक करा. जी लिंक आहे ती लिंक शॉर्ट झाली. आणि ही लिंक तुम्ही कॉपी करू शकता आणि कॉपी करून तुम्हाला ज्या ठिकाणी पेस्ट करायचं तिथं पेस्ट करू शकता किंवा ती लिंक कोणाला पाठवायची म्हटलं तर पाठवू शकता. त्यानंतर तिसरा ऑप्शन येतोय तो HTML एम्बेडेड. या ठिकाणी HTML एम्बेडेड क्लिक केलं का इथे एक लिंक जनरेट होते. ही लिंक तुम्ही कॉपी करून तुमच्या वेबसाईटवरती पेस्ट करायची म्हणतो तुम्ही पेस्ट करू शकता. याच्यावरती क्लिक करा, कॉपी म्हणा आणि त्या ठिकाणी पेस्ट करा. आता आपण जी ही टेस्ट बनवली आहे ती टेस्ट सोडवूया. यासाठी आपण जी लिंक आहे ती लिंक कॉपी करूया. लिंक कॉपी केल्यानंतर ती नवीन गुगलच्या विंडोवरती ओपन करूया.
पेस्ट करा तिथे, एंटर करा। एंटर केल्यानंतर जी लिंक आहे ती लिंक त्या साहाय्याने आपली जी टेस्ट आहे ती टेस्ट या ठिकाणी ओपन होते। ही टेस्ट ओपन झाली तर आपण ती आता सोडवूया। आणि आता आपण आपली ही टेस्ट सोडून झाली आहे, आता आपण सबमिट करणार आहोत। आता आपण जी टेस्ट आहे ती टेस्ट दिलेली आहे, त्यानंतर आपण जाणार आहोत रिस्पॉन्सेसला। मी रिस्पॉन्सेसवरती क्लिक करतो। रिस्पॉन्सेसवरती क्लिक केल्यानंतर ही पुढची विंडो ओपन होते। याच्यामध्ये एक आपल्याला रिस्पॉन्सेसचे तीन ऑप्शन्स येतात, पाहायला मिळतात। पहिला समरी, दुसरा क्वेश्चन, तिसरा इंडिव्हिज्युअल। समरीमध्ये जी काय टेस्ट आहे त्या टेस्टची पूर्णपणे समरी आलेली आपल्याला इथं दिसते। दुसरं आहे क्वेश्चन। क्वेश्चनवरती क्लिक केलं तर तुमचे जेवढे क्वेश्चन्स आहेत, एक आपले 6 क्वेश्चन आहेत टेस्टचे, तर ते क्वेश्चनवरती इथे क्लिक केलं का नेक्स्ट क्वेश्चन जो असेल तो इथे आलेला आपल्याला पाहावयास मिळतो। पुढे नेक्स्ट केलं का हे पहा। जसं आपण नेक्स्ट करत जाईल तसं हे आपल्याला खाली क्वेश्चन्स समरी आलेली पाहावयास मिळेल। त्यानंतर पुढचा ऑप्शन होतो इंडिव्हिज्युअल। जर आपल्याला इंडिव्हिज्युअल रिझल्ट जर पाहायचा असेल, ज्या विद्यार्थ्याने टेस्ट सोडवली आहे अशा पद्धतीने सोडवलेली आहे, त्याचं जर समरी इंडिव्हिज्युअल पाहिजे म्हणजे आपण ती समरी इंडिव्हिज्युअल पाहू शकतो। त्यानंतर इथे एक ऑप्शन येतोय प्रिंट रिस्पॉन्स। याच्यावरती आपण जर क्लिक केलं तर याची प्रिंटही आपण काढू शकतो। पहा, म्हणजे एक इंडिव्हिज्युअल एखाद्या स्टुडंटची जर समरीची टेस्टची आपण प्रिंट काढायची म्हणजे काढू शकतो। इथून सगळ्या स्पीड अप करू शकतो। आपण डिलीट करायचं म्हटलं तर रिस्पॉन्स इथून डिलीट करू शकतो। त्यानंतर या ठिकाणी तीन डॉट्स आहेत, याच्यावरती आपण क्लिक केलं तर आपल्याला हे वेगवेगळे ऑप्शन्स आलेले पाहावयास मिळतात। हे जे ऑप्शन्स आहेत हे कशा पद्धतीने वर्क करतात हे मी तुम्हाला गुगल फॉर्मच्या वेळी सांगितलेलं आहे। त्यानंतर इथं ऑप्शन येतोय स्प्रेडशीटचा, याच्यावरती आपण क्लिक केलं का स्प्रेडशीट ओपन होते। या स्प्रेडशीटमध्ये जी टेस्ट सोडवली त्या टेस्टचे सर्व डिटेल्स आपल्याला इथे पाहावयास मिळतात। टाइम स्टॅम्प, ईमेल, स्कोर, विद्यार्थ्याचे नाव आणि जे क्वेश्चन्स आहेत ते इथे त्याचे उत्तर असे त्याला पाहावयास मिळतात। ती जर आपल्याला सेव्ह करायचे म्हटलं तर आपण सेव्ह करू शकतो। फाईलवरती तर क्लिक करा। फाईलवरती क्लिक केल्यानंतर डाउनलोडला जावा। हा डाउनलोडवरती क्लिक करा आणि हे वेगवेगळे जे काय फॉर्मॅट आहेत त्या फॉर्मॅटमध्ये तुम्ही सेव्ह करू शकता। पीडीएफमध्ये म्हटलं तर पीडीएफमध्ये करू शकता। एक्सेलमध्ये म्हटलं तर एक्सेलमध्ये तुम्ही सेव्ह करू शकता। तर समजा तुम्हाला वाटलं ही जी स्प्रेडशीट आहे ही स्प्रेडशीट कोणाला शेअर करायची असेल तर तुम्ही शेअर करू शकता। इथं जो शेअर आहे तो शेअरवरती क्लिक करा। त्यानंतर पुढची एक पॉपअप विंडो ओपन होते। ज्याला पाठवायची असेल तिथे तुम्ही त्याचा ईमेल ॲड्रेस टाईप करा आणि ईमेल ॲड्रेस टाईप केल्यानंतर खाली एक बॉक्स येतो, इथे तुम्हाला मेसेज टाईप करायचा, मेसेज टाईप करू शकता आणि सेंडवरती क्लिक करा। ही जी काही स्प्रेडशीट आहे ती स्प्रेडशीट त्यांना सेंड होईल, शेअर होईल। आणि ही स्प्रेडशीट जी शेअर केली ती ज्या व्यक्तीला आपण मेल केलेला आहे ती व्यक्ती इथं असेस करू शकते, पाहू शकतो की स्प्रेडशीटमध्ये किती रिस्पॉन्स आतापर्यंत आलेले आहेत। त्याच पद्धतीने इथं ऍक्सेप्टिंग रिस्पॉन्सेस आहे, याच्यावरती आपण आता इनेबल आहे आपण डिसेबल करायचं म्हणजे करू शकतो। नॉट ऍक्सेप्टिंग रिस्पॉन्सेस, आता कोणाचीही टेस्ट इथं सबमिट
होणार नाही. जी लिंक पाठवते लिंक तिथे ऍक्टिव्ह राहणार नाही, एरर दाखवेल त्या लिंकला. आणि समजा काही वेळेस चुकून जर हा ऑप्शन ऍक्टिवेट झाला नकळत, आणि जर समजा ज्याच्याकडे लिंक गेली ते म्हटले की लिंक ऍक्टिवेट नाही, एरर दाखवते, तर तुम्ही इथे येऊन हा जो ऑप्शन डिऍक्टिवेट आहे त्याचे क्लिक करून तुम्ही ऍक्टिवेट करू शकता. आपण जे चेंजेस करतोय ते चेंजेस ऍटोमॅटिक इथे सेव्ह होत असतात. आपल्या कुठेही जसं वर्डमध्ये काम करत असताना मला कंट्रोल एस करून सेव्ह करावं लागतं, तसं याच्यामध्ये गरज पडत नाही. जे चेंजेस होतात ते ऍटोमॅटिक या गुगल फॉर्ममध्ये, गुगल क्विझमध्ये हे सेव्ह होत असतात.